आयली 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 आमगेली कोणती? हाव पातोळी. मक्का आता ऑनलाईन ते कसं की म्हणता ना जूम जूम क्लासेस ते हांव इंग्लिश शिकचे का जूम क्लासाक सरवला. आता स्टार्ट जाता क्लास. आई इंग्लिश शिकतास तुम्ही येती. Dear students, welcome to online English learning Zoom class. Before we start, let us recall what we have studied in the last class. अब्बा लास्ट क्लास के आज ही कसं की इंग्लिश अनुलयता सब मग कसं नाही अर्थ जाताना कसं नाही असो मी गेले इंग्लिश शिकून झाले. Yesterday we discussed about the tenses and we have seen that by adding ing to present tense it becomes present continuous. Now Pattholi, you give an example for present continuous tense. ही मॅडम कसं ना बा टेन्शन टेन्शन म्हणता असं माका कसं नाही टेन्शन ना मग. Yes, Pattholi, are you there? हाँ, yes, madam. Pattholi sitting on sofa. Yes, Pattholi, very good. If you continue to practice like this, in the long run, hard work brings success. Oh, long run केले success वग्गी मिळते के. मक वरे success मिळका. वग्गी इंग्लिश शिका. ताकाचा हम वरे आता long run करता. तुम्ही वरे रेडी असा ना मग सांगती. रेडी 1 2 3. ह्या कसा ना बा घरा भितरी ह्या नमून धावून तास दूध जाऊन उकू नाही लाकी. ये पातोळी राब गो काही येतास ग तू.